नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी आज तुम्हास इंजिनमध्ये निर्माण दोष व उपाय याविषयी माहिती देणार आहे. तर आपल्या इंजिनमध्ये एक दोष आहे, तो म्हणजे इंजिनमध्ये आवाज येणे, म्हणजेच इंजिन नॉकिंग होय. तर त्यामध्ये एक नंबर आहे इंजेक्शन टायमिंग जास्त ॲडव्हान्स असणे. तर तुमच्या इंजिनची टायमिंग ही जास्त ॲडव्हान्स असेल, त्यामुळे सुद्धा काय होतं, इंजिनमध्ये आवाज निर्माण होतो. तर ती इंजेक्शन टायमिंग योग्य प्रकारे करून घ्यावी. नंबर 2 आहे ॲडव्हान्स स्पीड फारच कमी असणे. तुमचं ॲडव्हान्स स्पीड जर फारच कमी असेल, त्यामुळे सुद्धा इंजिनमध्ये आवाज निर्माण होतो आणि त्यामुळे सुद्धा तो काय केलं पाहिजे, स्पीड कमी म्हणजे ॲडजस्टमेंट करून घेतली पाहिजे. नंबर 3 आहे चुकीच्या ग्रेडचे फ्युएल उपयोगात आणणे. म्हणजे तुमच्या इंजिनमध्ये डिझेल हे योग्य ग्रेडचे नसेल, त्यामुळे सुद्धा काय होतं, इंजिनमध्ये आवाज निर्माण होतो. तर डिझेल योग्य ग्रेडचे वापरावे. नंतर 4 पंप डिलिव्हरी व्हॉल्व्ह घट असणे अथवा डिलिव्हरी व्हॉल्व्ह स्प्रिंग तुटलेले असणे. तुमचा पंप डिलिव्हरी व्हॉल्व्ह घट असल्यामुळे सुद्धा काय होतं, इंजिनमध्ये आवाज निर्माण होतो. तर ते काय करायचं आहे, व्यवस्थित करून घ्यायचे आहे. नंतर आहे 5 पंप फ्रेजिंग चुकीचे असल्याने फ्युएल डिलिव्हरी योग्य नाही होणे. तुमची जर पंप फ्रेजिंग चुकीचे असेल, तर त्यामुळे सुद्धा काय होतं, इंजिनमध्ये आवाज निर्माण होतो. ती काय करायची, व्यवस्थित करून घेणे. नंबर 6 आहे इंजेक्टरचे ओपनिंग प्रेशर जास्त असणे. इंजेक्टरचं ओपनिंग प्रेशर जर जास्त असेल, त्यामुळे सुद्धा इंजिनमध्ये काय होतो, आवाज निर्माण होतो. तर ते इंजेक्टरचं ओपनिंग प्रेशर सेटिंग करून घ्यावे. नंतर 7 आहे इंजेक्टर नोजल वाल्व घट असणे किंवा नोजल होल चोकअप असल्यामुळे सुद्धा काय होतं, इंजिनमध्ये आवाज निर्माण होते. तर ते नोजल व्यवस्थित करून घेणे आणि नोजलचे चोकअप जर झाले असेल, ते चोकअप काय करायचं, सर्व स्वच्छ करून घ्यावे. नंतर 8 नंबर आहे 8 नंबर आहे कंबशन चेंबरमध्ये कार्बन जमा होणे. जर तुमच्या इंजिनमधील सिलेंडरमध्ये कंबशन चेंबरमध्ये जर कार्बन निर्माण झालेला असेल, तरीसुद्धा काय होतं, इंजिनमध्ये आवाज निर्माण होतो. आज तुम्हाला इंजिनमध्ये आवाज